मी चित्रकार विवेक निंबोळकर. माझ्या चित्रांचे विषय हे ॲबस्ट्रॅक्ट आहेत, पण यावेळेस मी माझ्या या ॲबस्ट्रॅक्ट प्रदर्शनामध्ये मेडिकल गॉज वापरला आहे. त्यामागचं कारण असं होतं की ॲक्च्युली मी चित्र काढताना नेहमीच चित्रांमध्ये वेगवेगळे टेक्स्चर्स आणण्याचा प्रयत्न करतो, आणि निसर्गामध्ये असंख्य गणित टेक्स्चर्स आहेत प्रत्येक पार्श्वभूमीला. तर मला असं वाटतं की मी ज्यावेळेस चित्र करतो तर त्यावेळेस टेक्स्चरचा छापा माझ्या चित्रांमध्ये उमटावा असा माझा अट्टहास असतो. त्यामुळे नेहमीच मी असं काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर घरामध्ये व्हाईट मेडिकल बँडेज हे असं उपलब्ध असतंच प्रत्येकाच्या घरात, पण मला ते ज्यावेळेस दिसलं त्यावेळेस मी त्याला फील केलं तर त्यावेळेस मला ते टेक्स्चरसारखं जाणवलं, आणि मी त्यावेळेस विचार केला की हे माझ्या चित्रामध्ये याचा वापर केला तर कदाचित योग्य प्रकारे त्याचा उपयोग होऊ शकतो, आणि मी ते काही थोड्याफार प्रमाणात यूज केलं होतं आणि त्याचे इफेक्ट्स मला चांगले मिळाले. आणि मग त्यानंतर मी त्याचे बरेच लेयर्स त्याचा थोडाफार अभ्यास करून त्याची ट्रान्सपरन्सी ओपेकमध्ये ते कसं आणता येईल याचा विचार केला, आणि ते मला बऱ्यापैकी जमलं आणि मग मी चित्रांमध्ये त्याचा वापर केला. तर या अमूर्त चित्रांमध्ये मी मेडिकल गॉजेस वापरून ही सगळी ॲबस्ट्रॅक्ट चित्रं तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे माझ्या या चित्रांमध्ये फ्रेश कलर दिसतात, तर त्यामागचं कारण असं आहे की ज्यावेळेस निसर्गामध्ये पावसाळा हा जसा सीझन येतो त्यावेळेस निसर्ग हा अक्षरशः खुलतो, पाने झाडे फुले सगळं काही असं धुवून निघाल्यावर फ्रेश कलरमध्ये दिसतात, तर तो फ्रेश कलर आणण्याचा प्रयत्न मी माझ्या या चित्रांमध्ये केला आहे. आणि नेहमीच मी निसर्गाच्या सानिध्यात असतो, नेहमीच मी निसर्गाची भटकंती करतो, त्यामुळे माझ्या चित्रांमध्ये या ॲबस्ट्रॅक्ट चित्रांमध्ये जर बघितलं तर हा एक निसर्गच आहे आणि निसर्गाचीच अनुभूती माझ्या या चित्रांमधून दिसते.